प्लीज काइंडली फास्ट सीट बेल्ट. नाव विल गिव्ह डेमॉन्स्ट्रेशन. ही बाई मागापासून फार बाई वट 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 काही कळलं नाही ना, सारखं पोपटासारखं काही ना काही बोलतीच. काय म्हणली का ती बाई? पण काहीतरी म्हणली असेल ना. पण काय म्हणली काय ती? अगं मला तरी काय माहिती, अगोदर तर इथं काही सुचन मला. असं डोक्यात शिट्ट्या वाजायल्यात, कसं चक्रा यायल्यात, आणि तुम्हाला सारखा विचारायला काय म्हणली. पण काय म्हणली काय?